नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण पित्तशामक, पाचक आणि थंडगार अशी सोलकढी कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी लागणारं साहित्य आधी पाहूयात. तर इथे मी एक ओला नारळ किसून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर याचे काप करून घेऊ शकता. त्याचसोबत इथे 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या देखील घेतलेल्या आहेत. 1 इंच आलं बारीक तुकडे करून घ्यायचा. त्याचसोबत 2 हिरव्या मिरच्या इथे घेतलेल्या आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व साहित्य आपण एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं खोबरं घेतलेलं आहे, आलं टाकलं, सोबतच लसूण आणि मिरची देखील घालायची आणि त्याचसोबत इथे अर्धा चमचा जिरं यामध्ये घालायचं आहे. जिरं इतकंच घालायचं आहे, यापेक्षा जास्त जिरं वापरायचं नाही, नाहीतर सोलकढी थोडीशी कडवट लागू शकते. तर आता हे थोडंसं फिरवून घेऊयात. या किसलेल्या खोबऱ्यापासून आपल्याला नारळाचं दूध वेगळं करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आधी आपल्याला थोडंसं पाणी घालावं लागेल. तर मी आधी अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलेलं होतं. अर्धी वाटी पाणी घालून हे व्यवस्थित असं बारीक वाटून घ्यायचं. तर साधारण 15 ते 20 सेकंद मी हे मिक्सरला फिरवून घेतलं. तर आता अशा प्रकारे एखादी मोठी गाळणी घेऊन यातलं नारळाचं दूध आपल्याला सेपरेट करून घ्यायचं आहे. मोठी गाळणी नसेल तर सुती कापडाचा वापर देखील तुम्ही करू शकता. एखादं स्वच्छ सुती कापड घेऊन त्यामधून हे बारीक केलेलं खोबरं चांगलं पिळून घ्यायचं आणि नारळाचं दूध वेगळं करायचं. तर इथे एखाद्या मोठ्या पळीचा किंवा चमच्याच्या सहाय्याने हे बारीक वाटलेलं खोबरं अशा प्रकारे थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे यातलं सर्व दूध चांगल्या प्रकारे सेपरेट होतं. हीच सेम प्रोसिजर आपल्याला 3 वेळा रिपीट करायची आहे. आता हे जे खोबरं आहे ते पुन्हा एकदा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. त्यामध्ये पुन्हा अर्धी वाटी पाणी घालून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. आता पुन्हा एकदा पळीने छान प्रेस करून यातलं सर्व नारळाचं दूध आपण काढून घेऊयात. तर आणखीन एकदा मी हे छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे मिक्सरला अर्धी वाटी पाण्याचा वापर करून. म्हणजे साधारण 3-4 वेळेस आपल्याला हे मिक्सरमध्ये छान बारीक वाटून यातलं दूध सेपरेट करायचं आहे, म्हणजे नारळातलं सर्व दूध आपल्याला मिळतं. तर इथे छान घट्टसर असं नारळाचं दूध आपल्याला मिळालेलं आहे. तर एका छोट्या किसलेल्या नारळापासून आपल्याला साधारण 3 ग्लास इतकं हे नारळाचं दूध मिळतं. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना ते चव घेऊन टाकायचं, कारण आपण पुढे इथे कोकमचा वापर करणार आहोत, त्यालासुद्धा ऑलरेडी मीठ लावलेलं असतं. त्यामुळे मीठ मात्र चव घेऊन टाकायचं. तर इथे एका वाटीमध्ये मी साधारण 8 ते 10 कोकम अशा प्रकारे भिजवून घेतलेले आहेत. तर 15 मिनटासाठी हे भिजत ठेवलेले होते. आता हे जे कोकम आहेत ते चांगले अशा प्रकारे चुरून घ्यायचे थोडेसे, म्हणजे त्यातला सर्व कोकमचा जो अर्क आहे तो या पाण्यामध्ये उतरला जाईल. आणि त्यानंतर मग यातले कोकम बाजूला करून अशा प्रकारे गाळणीच्या सहाय्याने हे गाळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर कोकम ऐवजी कोकमाचं आगळ असेल तर तुम्ही ते देखील इथे वापरू शकता. तर आता हे कोकम भिजवलेलं जे पाणी आहे ते आपल्या नारळाच्या दुधामध्ये आपल्याला घालायचं आहे. पण हे घालताना थोडं थोडं आणि चव घेऊनच घालायचं, कारण कोकमच्या जातीनुसार त्याचा आंबटपणा जो असतो तो कमी जास्त असू शकतो. जर कोकम जास्त आंबट असतील तर तुम्ही थोड्या प्रमाणात जरी हे घातलं तरी सोलकढी छान बनते. नाहीतर तुम्ही जर यामध्ये हे एकदम ॲड केलं तर सोलकढी आंबट बनू शकते. तर इथे आपण वापरलेले जे कोकम आहेत ते जास्त आंबट नाही आहेत, त्यामुळे इथे मी हे सर्व कोकमचं पाणी यामध्ये ॲड केलं. आता तुम्हाला इथे दिसत असेल की सोलकढीचा जो आपला कलर आहे तो देखील जास्त डार्क असा झालेला नाही आहे, अगदी पांढरट असा दिसतो, कारण कोकमच्या प्रकारावरती ते देखील अवलंबून आहे. काही कोकमचं जे पाणी असतं ते एकदम लालसर असं असतं, त्यामुळे सोलकढीला छान गुलाबीसर रंग येतो. पण इथे मात्र या कोकमचा रंग थोडासा फिकट आहे, त्यामुळे सोलकढीला चांगला रंग आलेला नाही आहे.
जर तुम्हाला सोलकडीचा गुलाबीसर रंग आवडत असेल तर किसलेलं खोबरं जेव्हा आपण मिक्सरमध्ये वाटून घेतो तेव्हा त्यामध्ये छोटासा बीटाचा तुकडा टाकायचा, त्यामुळे सोलकडीला छान गुलाबीसर रंग येतो। अगदी मोठा नाही तर फक्त 1 इंच बीटाचा तुकडा घालायचा, नाहीतर मग बीट जरी तुम्ही जास्त घातलं तरी देखील सोलकडीची चव बिघडू शकते। तर आता वरून थोडीशी हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि इथे आपली ही कोकण स्पेशल सोलकढी बनून तयार आहे। तर ही सोलकढी जी आहे ती पित्तशामक असल्यामुळे ज्यांना पित्ताचा त्रास होतो त्यांनी आवर्जून प्यावी। त्यासोबत पचनाला मदत करणारी आहे सोलकढी आणि शरीराला नैसर्गिक थंडावा देणारी देखील आहे। त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये सोलकढी नक्की आवर्जून करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील। पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत। तोपर्यंत तुमचा निरोप घेते। धन्यवाद।